नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण खूप सोप्या पद्धतीने जे फॉर जोकर म्हणजे जोकरचं सुंदर चित्र काढणार आहोत। हे ड्रॉइंग अगदी बिगिनरसाठी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा। चला सुरुवात करण्याआधी लागणारं साहित्य पाहूया। पेन्सिल, इरेजर, स्केच पेन आणि रंग। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर्स वापरू शकता। सर्वात आधी वर टोपी काढूया। एक टोकदार टोपी आणि वर छोटा गोल बनवा। आता चेहरा काढा। एक गोल आकार, दोन्ही बाजूला जोकरचे कुरळे केस आणि छोटेसे कान दोन्ही बाजूला काढा। आता मानेला मोठा कॉलर फुलांच्या आकारासारखा काढा। जोकरचा शर्ट किंवा कोट काढा। थोडा सैलसर असाच आपल्याला दाखवता आला पाहिजे आणि मध्ये बटन्स दाखवा। पुढची आपली स्टेप्स असणार आहे जोकरची पॅन्ट काढायची। शर्टच्या खाली पॅन्ट काढा आणि मध्ये लाईन्स दाखवा, म्हणजेच आपल्याला पॅन्ट कलरफुल दाखवता येईल। पाय आणि मोठे शूज काढा। दोन्ही बाजूला हात काढा। हात थोडे पसरलेले आहेत असे दाखवा। सगळ्यात शेवटी आपण आता जोकरच्या फेस पार्टकडे वळूयात। जोकर हा आपल्याला नेहमी हसवत असतो, सो आपल्याला त्याचा चेहरा गोड आणि मजेदार दिसेल असा काढायला हवा। त्यासाठी डोळे आणि भुवया काढून घ्या। नाक मध्यभागी थोडे मोठे गोलाकार ठेवा आणि हसणारं तोंड काढा। सगळ्या लाईन्स नीट करा आणि एक्स्ट्रा रेषा असतील त्या इरेजरने पुसा। तर मित्रांनो, आपला जोकर येथे तयार झालेला आहे। आपण आता त्यामध्ये रंग भरूया आणि त्याला आणखीन कलरफुल करूया। इथे तुमच्या आवडीनुसार कलर तुम्ही वापरू शकता। मी टोपीला पिवळा कलर दिलेला आहे आणि त्याच्या गोंड्याला लाल कलर वापरत आहे। नाक तर लालच छान दिसते असे मला वाटते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार जोकरला कोणत्याही कलरने रंगवू शकता। जोकर हा कसा कलरफुलच असेल तर सगळ्यांना अगदी छान छान वाटतो आणि मजेदारही दिसतो। इथे शर्टसाठी मी ब्ल्यू कलर म्हणजेच निळा कलर वापरलेला आहे आणि पॅन्टसाठी मी लाल आणि पिवळ्या रंगाच्या लाईन्स
यूज करणार आहे. सर्व जोकरला ब्लॅक कलरने आउटलाईन करून घ्या, म्हणजेच जोकर अगदी छान दिसतो. आउटलाईन करायला मात्र विसरू नका. इथे मी चेहऱ्यासाठी आणि हातासाठी स्किन कलरचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, आपला जोकर तयार झालेला आहे आणि किती छान दिसत आहे. तुम्हाला हे ड्रॉइंग आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशा सोप्या ड्रॉइंगसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.